नमस्कार मित्रांनो, रिअल प्राईम व्हिडिओज मध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओ मागचे कारण जाती व्यवस्थेला खतपाणी घालणे हे नसून सरकारी फॉर्म भरताना येणाऱ्या जाती विभाजनाबाबत माहिती करून घेणे हा आहे. तेव्हा हा माहितीपूर्ण व्हिडिओ लाईक करून आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला माहितीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कोणताही फॉर्म भरताना आपल्याला जनरल, एसटी, एससी, ओबीसी, व्हीजे, एनटी अशा प्रकारचे वर्गीकरण पाहायला मिळते. जनरल म्हणजे अनआरक्षित होय, ज्यांना कोणत्याही प्रकारचे आरक्षण नाही अशा जातींचा समावेश जनरल मध्ये होतो. एससी म्हणजे शेड्युल्ड कास्ट म्हणजेच अनुसूचित जाती, यामध्ये 59 प्रकारच्या जातींचा समावेश होतो. यानंतर एसटी म्हणजे शेड्युल्ड ट्राइब्स म्हणजेच अनुसूचित जमाती, या प्रकारामध्ये 47 जातींचा समावेश होतो. ओबीसी म्हणजे ऑदर बॅकवर्ड क्लास, याचाच अर्थ इतर मागास वर्ग, आणि यामध्ये 346 जातींचा समावेश आहे. एसबीसीचा लॉंग फॉर्म स्पेशल बॅकवर्ड क्लासेस म्हणजेच विशेष मागास प्रवर्ग असा होतो, आणि यामध्ये 7 जातींचा समावेश आहे. व्हीजे याचा अर्थ विमुक्त जमाती किंवा भटक्या जमाती, ज्यामध्ये 37 जातींचा समावेश होतो. मित्रांनो, जर सरकारी कार्यालयांमध्येच अशा प्रकारे एखाद्याची जात विचारत असतील तर आपले सरकारच जाती व्यवस्थेला प्राधान्य देत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतो. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा रिअल प्राईम व्हिडिओज.